सतोमा सद्गमय तमसोमा ज्योतिर्गमय मृत्योर्मा अमृतंगमय ओम शांती शांती शांती. ज्योतिष दर्पण पळयता अशें आमगेल्या सक्कड यूट्यूब GSB विक्षकांक म्हगेले प्रितीपूर्वक नमस्कार. आज ही आमगेलोटू दोग जाण अतिथी तशीची दोग जाण ज्योतिशी आसाची. प्रथम जावन मंजुनाथ प्रभू गुरुपुरातून आयल्याची हांगा हांव कार्यक्रमाक प्रितीन स्वागत करतास. तशीची मुलगी तुलाना रमानाथ भट मामी आसा हांकां हांव प्रितीन स्वागत करतास. प्रतिपटी जनाले एक मन अंतस कसं म्हणारी एक एक रितीर सांगताची म्हूण सांगून ज्योतिष दर्पण कार्यक्रमांत तो ऑलमोस्ट हांव प्रति एक एपिसोड म्हणला म्हणजे सांगला कसं म्हणारी तंगेल विंगड विंगड अध्ययन म्हूण आसता तंगेल एक बुदनकाय म्हूण आसच्या पुरो एक कसले तांणी स्टडी केलेले विधान आसच्या पुरो त्या प्रकार तांणी सांगताची तुमकां विंगड विंगड सजेशन की ओपिनियन की विंगड विंगड मार्गदर्शन मेळचे चान्सस तांणी सांगची एक रीती जाल्यार आनी एक तुमगेले एक भाग्यांत आशिल्लें म्हळ्यार तुमगेले लक्क म्हणून म्हणताची एक तुमगेले कसं एक तुमकां ते घेवचे एक विधान एक तुमकां एक कसं एक अदृष्ट की त्या प्रकार लायक ज्योतिशी मेळटा आनी ताका चांग एक मार्गदर्शन मेळच्याक तुमगेले जातकांत एक चांग फल आसका म्हूण आसा. त्या प्रकार आज ही लाईव्ह अंतू तुमगे एक दोग जन ज्योतिषी कशी तंगेले रितीर तांगेले सिक्केले विधिविधान कशी आसकी त्या प्रकार तांणी कशी सांगताची दोग जाणांना सजेशन कशी आसता म्हणून लाईव्ह अंतू दाखोवचे एक प्रयत्न ह्या ज्योतिष दर्पण कार्यक्रमात. तशें तुमगेले कसले क्वेश्चन आसा म्हणजे जाल्यार ॲज युजल हांगा दिलेले तसले नंबराक तुमी कॉन्टॅक्ट करून निमगू येता. दोन्हीचे एक तुमगेला की हांव निमून घेता कोणाक ज्योतिषा वयर विश्वास आसगी तसल्यांक मात्र हे कार्यक्रम विश्वास नातिल्यांक आमी विश्वास हाडोवची आमगेले प्रयत्न न्ही आमगेले कार्यक्रम पळोवन तुमी ओगोर स्टडी करून तुमकां जावन विश्वास येवका. तशी विश्वास हो फलदायक म्हणल्यार म्हणकेची विश्वास आस म्हणजे तुमकां खंडीत फल दिता. कॉल फस्टाक आयला पळय कॉलर आला उरलो न्हू मागीर हांगे लागीं उलयता. नमस्कार कोण उलोवचे उलयाची तुमगेले क्वेश्चन निमगे तुम्ही तुमगेले नेटवर्क आनी समस्या लाऊड स्पीकर दवरला कॉल म्हळ्यार तुमगे हांगा वॉयस ब्रेक जाता निमगे तू कोणाला चल्लाल विषय हवे चोरी कितले वर्ष जाले ताका 33 years आता 33 years बिगिन वेळंब जाता सामान्य तागे नक्षत्र राशी कसा ना तगला मीन राशी रेवती नक्षत्र एक नंबर सांगा 100 भितरी 55 7 तुला राशी तुम्ही सांगा तांगेले भावाले सोयरिके विषय तुला राशी तुला लग्नाधिपती कर्मस्थान स्थानंतु रवी लग्नाक गोर पडयता तागेले अंतु विद्यास्थानाधिपती वैरसम तर शिकिलो कितले म्हणून कितले शिकला तो MSc जरा फिजिक्स अंतु आता रिसर्च करत आसा हुबळीन तो अंतु लग्नाधिपती शुक्र तो कर्मस्थान ಅಂತ ಇಲ್ಲ म्हणताना प्रयत्न कर का म्हण कर्मस्थान प्रयत्न करता केदन जाता म्हण तांगे पंचमनो जाल्यार आता आमी अतिशीघ्र भितर जाता म्हण येता आता शीघ्र योग आसा म्हण न्ही पंचमनो मारयला री अतिशीघ्र ती म्हण आता हे कर्म मारी शत्रुस्थाना भितर शुक्र आसा आनी हाके एक बाधक राशी आसा बाधक राशी भितर रवी आमी ते इष्टस्थानांत येयल्यार आमी बाधक पडोवचे ना जाल्यार सप्तम स्थानांत गुर आशिल्ली ती नाही तांकां त्या पुराय कळना तुम्ही डायरेक्ट तांकां पॉयंट टू पॉयंट सांगला जालें केदन जाता कसन जाता म्हणून हाका एक म्हळ्यार षष्ठ स्थानाधिपती सप्तमार आशिल्ली ती हाका एक परिहार करक जाता ते परिहार केले म्हणजे ओगी जाता कसा परिहार बाधक राशी भितर बाधकाधिपती बाधक 11th प्लेस आसा बाधकाधिपती 11th स्थाना भितर बाधकाधिपती ಏನು म्हणजे तांणी तांगेले कसं की एक तोलाबार नाजाल्यार सानस्थान सांगेल तोलाबार नाजाल्यार कसले एक खेळयता खेळ खेळयता तसले अंगवण कसले सांगून घेतले उडगास की तुमकां
कसं अंगवण म्हटलं? तांगेला कसले अंगवण जेव्हा सांगून घेतला त्यांनी तुमगेला सांगेल तशी कसले बाकी स्वाय अंगवण मस्त ಗೊತ್ತಾ ನಾಮಕ್ ನಾಗತ್ ನಾಮ ಜಯತ ಜಯತ ಅನೇಕ ಭಟ್ಮ ಮಲ್ಲ ನಿಮ್ಗೆ तुम्हाला प्रकार एक तुला लग्न येईल म्हणजे री आता ग्रहगती प्रकार कसा नाही तुला लग्नाक सप्तम स्थान आता वर्णिके विषय आलतो त्यांनी निमिला तसले प्रश्न पण त्यांना सप्तम स्थान सप्तमाधिपती आणि सप्तम स्थान या दोन्ही पण लोक जत्ता हंग कसं झालं होणारे सप्तमाधिपती जेव्हा नशिब पूजू बुधाला शत्रुक्षेत्रार बैसून गेलो ಕೂಜು ವಚನು ರಾಹುಗೆ ಪಡೆಯುತ್ತದೆ ಸರ್ ಮಂತನ ಕೂಜಾಲ್ ದೃಷ್ಟಿ ಜನ ಹೇ ರಾಹುಗ್ ತೈ ಸಪ್ತಮ ರಾಶಿ ದೇವಿತಿ ಸ್ವರ್ಭಾನುರ್ ಬಾನೋರ್ ವಧೇತ್ ತೈ ಸ್ವರ್ಭಾನು ಸಪ್ತಮಾರಿ ಅಶಿಲ್ ನಿಮಿತಿ राहुलेची निमित्त्यान ताग्याल जातकाचे विषय आत्मका लग्न प्रश्न संख्ये प्रकार सर्पदोषादी कारणानिमित्त्यान मागशिरत असं म्हणून दिसतं की त्यांना पूजा कधी राहू तुम कशी जातक काही जो पुढे पळताना नागादोषाचे कसले सांगला की ना नागदोष कसं नाही म्हणलं ते मंगळ दोष असा म्हण म्हणले नाही तुमगेला तुमका म्हणा तक्का नाग मूल नागा चिंतन असो तुमका वय असा म्हणजे घरकडे नसा घरकडे वय वय कसं ते घरकड्याची नागाला प्रतिष्ठाने झालेलं असतं वय प्रतिष्ठेने केलेलं असं नाही 15 वर्ष पुढे पण फर्स्ट ठिकाणी आम्ही काही पूजने करतो आणि कसं नाही ना नाही त्याने ह्या हा. कसं म्हणारे जाड्यम संसदे वाक्कुटुंब चलनम दुष्पत्रिकां द्रगृजम द्वितीय स्थानाधिपती जेव्हा नसेल तसं पूजू तो वेळ बशील निमित्तानं या कुटुंब या सांगच्या का मस्तन सांगच्या असं कुटुंब चलन ज्याला म्हणून अर्थ म्हणारे एक कुटुंब एक कडेन दखून अनेक कडे चमकला म्हणतात तुमक त्या मूल कुटुंबाच्या सर्प म्हणारे नागाल आराधन खै असं म्हणून तुम गोतस विचार घेतले हा विचार घेता मामा जरी जायत जायत माहिती तुम्हाला त्या बहुशा प्रश्न डिटेल जाऊन पळो का जत की म्हणू तुम काही मना गेली त्या जायत त्या कुलंकुश जाऊन पळो नो पळयाचे जायत ना जय जय धन्यवाद तुम्ही त्या मूल स्थळाचे नाग काही असं ते वचन प्रार्थना असे करा तक्रारीक जाता नाही नागाला नाही म्हगे प्रकार नागादोष ना इथे म्हणारी सप्तम आता आमकां कशी पळोवचें म्हळ्यार तांकां राहू बाधस्थानांत येयली न्हू बाधा स्थाना रान जाल्यारी राहू आता नाही लग्नाधिपती शुक्र कर्मार येयलो तांगेर मनाची आश एक मिनिट सांगता एक मिनिट राहू सप्तमार बसला राहू सप्तमारी कोणाला लोट बसला गुरु लोट बसला होय. प्रधान शत्रू खय बसला शत्रू स्थानारी बसला अनेक कसं नाही पूजाल दृष्टी तीन कडेन कोण रागायला कोण सांगितलं ना म्हणून ते बाधा स्थान जाव का म्हणून ते सांगतं कसं नाही पण तांणी नागाल सेवा करून आसची कशी तेता आनी गुरू हा तुमकां सांग पण हांगा का ते कशी म्हणारे द्वितीय स्थान जायत माहिती धन्यवाद कॉल केला तुमका द्वितीय प्रोग्राम स्थानारी पळया तुम्ही कुटुंबाच्या लंजाला तांनी प्रतिष्ठ कोरून येईल तसं देव विंगड तांगेला मूल दखून चोरून येईल आनी विंगड पळय सप्तमाधिपती पूजू सप्तम स्थाना पळयला घटी जालें नव्हते ना. पूजू पळयत नव्हते ते वय बसला कोण गुरू बसला आणि सप्तमार गुरू असं म्हणजे त्याने प्रधान कोण बसला ते राहू राहू आम्ही बाद काढतो ना इथे म्हणारे राहू त्या बाधकाधिपती नाही बाधक स्थानात कसले संपर्क बाधक प्रश्न ना बाधक मात्र दोष संख्या आणि आम्ही दोष सांगचे म्हणजे जाल्यार पण हे मोठे हे मूल राशी हक्क बन हक्क जीवा म्हणा नाग नाश जाला मोठो नाश जाला बन नाश जाला म्हणून सांगचे अंत पडे लग्नेस्ते सुधापयो वितरणम म्हणून प्रश्न मार्ग सांगता लग्ने असते सुधापय वितरणम एक दोष तोही सांगता कसं नाही असतं सप्तम स्थानारी राहू नसल्यारी तक सुधापय वितरणानच तक तृप्ती गोका तुम्ही लग्नच ते म्हणणं लग्नाधिपती लग्न कर्म ಮತ್ತು ಅಸ್ತ 7 ರಾಶಿ ಲಗ್ನ ಮತ್ತು ಅಸ್ತ ಅದೇ ಸಂಸ್ಕೃತ ಅರಿತಾಜಿ ತಕ ಗುರುಪದೇಶ ಲಗ್ನೇಸ್ತೆ ಲಗ್ನ ಮತ್ತು ओके ओके आता आम्ही कशी म्हणचे म्हळ्यार लग्नाधिपती काही असं म्हणून कष्ट पडोवचे तांगे राशी तांगे बाबा वाडी जाव का म्हणून आशा आसा. नाही आता एक क्वेश्चन अशी कसं म्हणा बट एक क्वेश्चन अशी कसं म्हणणार आता ज्योतिष शास्त्र म्हणणार अशी जनरल निंबत तुमकां आता ग्रंथ आसा विंगड विंगड ग्रंथ आसा त्या ग्रंथ वाचिल्यार मात्र ज्योतिष की कशी तुमगेल प्रकार कशी म्हणारे ग्रंथ आधार मुख्य ग्रंथ आधार माझी तुम्ही एक कसं की एक संख्या जाय ना आगे तंगेल क्वेश्चन कसं नाही चल्ल्याक वर्डिक जाईल वर्डिक स्थान कसं नाही स्थानाधिपती कोण या दोन आम्ही पडोका
थंय बाध दिवचे तसं काय याके ते कसं असते पापग्रहाक आम्ही सांगचे हांगा राहूचे प्रधान जावन तो तेच कुजाले नवंश बिन ते बसला सप्तम स्थानार तांनी पळोवची तांनी मूलनागाचे तांनी अनुस्मरणाना मूलनागाला अनुस्मरणाना म्हणा विषय अंत खंडित कळता ओके आता तुमगेल्या ग्रंथा प्रकार शास्त्रा प्रकार तसे आता तुमगेला हें सोडा हय, आमी ग्रंथ नाही आता ग्रंथ शास्त्र त्या शिकून आसका की ही ज्योतिषांत विंगडे कॅल्क्युलेशन आसता तुमगेले ना विंगड केलं आता तांणी कसं निमगेला रे तांगे आशी पडोवची फस्ट आता तो एक कसं की म्हणटा ताका हें आशी म्हणणे विंगड खंयची आशी एक कसं जालें लयपांक मस्त आशी आसता तें आशी पळयलें तसं तांगे लग्नात कितें सांगता आगेला आशी सात्विक गी जायना गी जात गी म्हणून तांगेला आशी शुक्रू त्या चंद्रा लोट बसला अति शिगरार जाता ज्याला कसं म्हळ्यार ते न्यूट्रल स्थान न्यूट्रल म्हळ्यार आमगेले प्रयत्न चड जावका म्हणून सांगता एकाचे दोनीचे बाधक पडोवचे आमी तसं न्यूट्रल येईल तसा पंचमा आनी नवम येयल्यार जाल्ली म्हणून सांगचे ताका हें कसं जालें ना बाधक पळयताना बाधका रवी येयल्यार एक रवियू नवांश म्हळ्यार कुजाल नवांशದಲ್ಲಿ ಇದ್ದರೆ ಪಿತೃಶಾಪ म्हणटा ज्याला अंतू पितृशाप म्हणटा इथे म्हळ्यार लाभस्थान रशियन ताका गोर पडयला आता त्या नाही प्रभाव आता तांगेल क्वेश्चन जाल्ले तांगेल क्वेश्चन दिगा वता त्या विशयी म्हणजे नाही ग्रंथ ज्योतिष्य म्हळ्यार ग्रंथ न्ही शिकून आसका की तुमी आता ग्रंथ म्हळ्यार तुमी तितले स्टडी करण्याचे ज्योतिष सांगता आसच तुमगेल प्रकारे तुमगेले कॅल्क्युलेशन आसा तंतू जाल्यार तुमी ग्रंथ नातील ज्योतिषी सांगेता म्हणून सांगची ग्रंथ वाजूनच न्हू ग्रंथ म्हळ्यार खंयचे ब्रज जाता स्तोत्र बायपाट्यान आता एंटेळे एंटा मगे सांगतात न्हू शिकून आमी नाही तशें नाही आता ब्रज जाताक मस्त मुहूर्त माधवी मुहूर्ताक मुहूर्त माधवी प्रश्नशास्त्र प्रश्न मार्ग त्या परस त्या पुरे ग्रंथ स्टडी करून तुमी सांगचे त्या ग्रंथ आता खंयचे अष्टमंगळा जाल्यार आमी ती ताका कशी म्हणून तागेर ऑपोजीट बसताची म्हण आमकां धैर्य आसता आतां हांगा पळय तुमी अष्टमंगला जाल्यार बसता बसताची अष्टमंगल म्हळ्यार कशी तुमगेल प्रकार नाही अष्टमंगळा ताण सांगता तो कसं चूक करून सांगता की कसले नाही आता तुमीच अष्टमंगल तुमकां प्रश्न आहे पहिला हय कसं अष्टमंगल म्हळ्यार कसं तुमगेल प्रकार अष्टमंगळ म्हळ्यार आमी नवग्रह पूजा करून हें स्वर्ण प्रश्न चत्र लग्न मागीर तशी 3-4 लग्न आसा त्या पुरो पळोवन नाही पळोवचें विधान जालें स्फोटा आदारार तांगेर तें मुखार वचचें तशें म्हळ्यार कितले दिवसाचे 3 दीस 8 दीस कशें म्हणना कशी तुमगेल प्रकार अष्टमंगल अष्टमंगल म्हळ्यार 8 नमण्याचे एक वस्तू दवरची एक 8 नमण्याचे बरें आसता वय नवग्रह आराधना एक अष्टमंगल नवग्रह आराधने पुरत आराधनेविषयी दोन्हीच खंयचे म्हळ्यार प्रश्न मार्गाक ते 8 नमण्याचे पळोवका म्हणून अष्टमंगल म्हणा ते 8 नमण्या विशयी पळोवका म्हणून कसं नाही ते सांगता प्रच्चा निमगीतन मंदिर देवस्थान मंदिर म्हळ्यार घर प्रच्चा मार्ग मंदिर गती येवची वाट येवची वाट थंय येवची शकून मार्ग तो प्रच्छेच्यान आईल तसलो ताण येवन रापिने ताण दिल्लले ताण कसं निमिलाने ताण सांगिने त्या येता दोन्हीच कसं म्हळ्यार तो घरा दखून मंदिरा तागे घरा दखून भायर येताना ताका पुरा दिश तसो विषय ते तदनंतर वायू म्हळ्यार इडा पिंगलादी वायू दशा स्फुटादिक ह्या पुरा संख्ये तदनंतर स्फुट तदनंतर भूतोदयादि राशि तदनंतर लग्नादि राशि नवांश राशि त्रिंशांश त्रिक्षाण दिव्यारी दिवो मागीर तांबूल मस्त आसता तांबूल दिवो आनी परत त्या अष्टमंगलाचे सुवस्तू म्हणल्यार ते येता या 8 नमण्याचे विषय ते घेऊन त्यांना सांगता तसं अष्टमंगल म्हणल्यार अर्थ तेच आणि नवग्रह पूजा ह्या पुरा त्या कर्मांका विषय येतात दक्षिणामूर्ती पूजा गुरुपूजा महागणपती पूजा दक्षिणामूर्ती विशेष दक्षिणामूर्ती स्फुट चिंतन चढ स्फुट पड स्फुटाचे प्रत्येक स्फुटा वैरीची आता देवस्थाना भितर भटमान कितले सचे म्हणटा कोणा त्या पुरा येता बला भाग एडा भाग त्या पुरा घेताच आणि मुख्य कसं म्हणजे शकुनाक केलो जन शकुनाक 3 दीस काढताचे म्हळ्यार कोण आयलो कोण चमकलो कोण येद्र आयलें कशें निमगिलें कसं निमगिलें कितलो जन आयलें तांगेर असन व्यसन कशें आशिल्लें तें पुरा प्रत्येक दीस सांगता अष्टमंगल असो हें पुरा कशें म्हळ्यार समर्पक कुलंकुश ते विद्याभ्यास केल्ल्या मात्र तें तशें नाता तें सांगचें ह्या समुद्राक म्हळ्यार पोवल्या म्हणके आता बट कसं म्हणा विषय आता ज्योतिष्य म्हणताना
आता तुम्ही सांगचे करेक्ट ग्रंथ विद्याभ्यास कोर्स ह्या त्या परत जाऊ का चल जनाक जाऊ का बाय मग जन कसा म्हणाने हांव तुमकां निमूचे जनाक तांणी कसं प्रश्न मिळताची तांकां तुम्ही करेक्ट सजेशन दिला जाल्ले जाल्यार हे विशय कसं म्हणाली आता MD MBBS केल्या पावनो MD जावं पाव म्हणून प्रश्न जाल्यो हय, एक क्वेश्चन सांगे MD म्हळ्यार कसं नाही म्हळ्यार ताका प्रत्येक ताणें ते विद्याभ्यास केल्लो निमित्ती ताका करेक्ट जावन ते एक्युरेट जावन राबूस ते सांगचे समजता ना नसल्यार व्हॉट्सॅप आता कॉल आमी- कोरेत म्हणून हय फकत नेटवर्क तुमकां कॉल मेळनातल्यार केलो पण नेटवर्क कट जावचें पुरो तुम्ही व्हॉट्सॅपान जाल्यार कॉल कोरेत व्हॉट्सॅपान सेम नंबर त्या नंबरार जाल्यार कॉल कोरेत व्हॉट्सॅप कॉल एक केल्यार तुमकां इंटरनेट थ्रू कनेक्ट जाता सांगायचे आता मी हेंची तर्क करचे आता प्रश्नच हां आता तांगेल पळय गुरू न्ही सप्तम ते सोडा पटून ते म्हणारी आनी तांगेल डिटेल आमी उलोवचे ना तांगेल ते प्रश्न तांणी कसं म्हण कसं म्हणाय त्याचे तुमी आतां विद्याभ्यास शिकून पळय बा कुलंकुश ना नसल्यार आता एक प्रधान आता कसं नाही एक रोग असतोय म्हणजे त्या रोगाचे विषय ताका कुलंकुश ज्ञान जावं का म्हणाल ते तांकां कितलं शिकचे एक वैद्या तशीची ह्या जाल्यार तशीची तो कितलं शिकला ते शिकील दाखोवचे प्रश्न नाही ते ताका ते थंय ते वचून पावूंक शकता तितलं ताका ज्ञान असल्या मात्र ताका ते पावूंक शकता तुमगेल प्रकार तितले पळय जनाक जावं का म्हण दिसता की जन कशी असता म्हण जनाल मेंटॅलिटी आतां श्लोक तुमी सांगनाच हय न्ही, आता आमचो कशें म्हणा ज्योतिशांचो ते ज्योतिशांत नाका ज्योतिशांत श्लोक आनी जावं का नाही नाही तुम्ही- आता आमी ते शिकतांक कशें सांगतांक कशें म्हणाली ते कशी सांगचे ते कशी तांणी कशें केलां ते पुरो ज्ञान आमकां कसं का ते विषय कसं म्हणाल अंदाजे गुंड मारू जायना हय अंदाजे गुंड मार जायना आता आमी ते अंदाजे गुंड सांगता कोणेय मारू जायना आता आमी ते अंदाजे गुंड कशी मारल्यारी पंचभवती आमी गुरू म्हणचे आशिल्ले पंचभवती पंचन भवती हे जेवचना हांव सांगेल ते आता आमी सत्य अंदाज कडाखंडीत जावन सांगता त्या कडाखंडीत जावन सांगता जाल्यार आमी तितलो ताची विशय अंदाजी कसो? गुंड मारल्यार कसं येता म्हळ्यार वापास ताणें येता आनी इंगड सांगताचे एक सांगलें आमी सुरेश बाधक- सांगेल विसरता. बाधक ना त्या ना या ना म्हणे एक श्लोक असतो पळय पुत्रस्थानगते राहू पुत्रे सहितेर अथवा शुभैर अरिरिक्षते विद्यात सर्वशापा सुदक्षय म्हणता ते खंय बाधक जेवो बाधा राशी जेवो हे जेवो सगळें सांगेल ना तो कसो सांगता राहून पुत्रस्थानाधिपती लोट्टा सुचे पुत्रस्थानाधिपती लोट्टा पुत्रस्थानाचे अधिपती लोट्टा सुचे तेके पुत्रस्थानार सुचे शुभैर अनिरीक्षते शुभग्रहान नाही. पळयनाचे असल्यारी सर्पशापात सुतक्षय नाही, सुतक्षय पण- म्हळ्यार तू कसं नाही हां तुमगेल प्रकार आमचो कशी म्हणाली ताणें सांगेल करेक्ट आमी जातक पळयताना आमी बाधक पळोवचे ना आमी कसं म्हणा पंचम पळोवचे पंचम म्हणटा ताणें पुरो पुण्या भितर कसं का पाप केला कसं म्हणटा तो दिसता आतां पंचमार नाही पण हांव तुमकां निंबूचे अशी निंबू जनरली तान्यात श्लोक समेत आधार दिल्ले हय तुम्ही कशी सांगताची म्हूण आमी आतां तुम्ही ते- तांणी सांगले आतां अमके आनी तो अमके आसा नाही आता त्यांनी स्तोत्र समय सांगले आम्ही कसं म्हणा त्यात प्रिडिक्शन वाजिला प्रिडिक्शन म्हणा आता 87 म्हळ्यार 80 हय, कंचन वाजिला म्हण. तांणी मग्गी शिकल्याची आम्ही कशी म्हळ्यार आता अंगडी लॅक करताना आम्ही कशी करताची 80 10 5 40 मार 2 कुर्चे अरे तशी एक कोणे एक सांगील मनशान सांगील अशी ना आमी सांगता संविधान कशी कानून कशी म्हळ्यार ते खंयचे केसाक ताका एका जडजमेंट दिवका जाल्यार हाज्या कशी फुडें जडजमेंट जाल्यार की एक ते लॉ कसं नसता ते लॉ प्रकार सांगता सोडल्यार ते अशें असले अशें म्हणून सांगचे जायना म्हणून हांव सांगचें आतां तांगेल प्रकार तांणी तवलचे घेवया हय. तवलचे तांणी विंगड सांगले तुमी विंगड सांगले ते कशी म्हूण न्ही तांणी नागाल बाद आसता म्हणल्यार हांगा गोर आशिल्ली ती नागा बाद ना तांगे नागा जीर्णोद्धार जाला हय, नाग तांणी तांकां आतां अनुग्रह सांग- आसताना तांणी आतां सांगले श्लोक अमके तांगे अमके बायले शेष. आसताना नाग गोर बसला म्हळ्यार भारी लायक गुणाची बायल मेळटा आनीक लग्नां पळयता हय जाल्यार ते राव वचना म्हळ्यार क्वेश्चन पळय आतां राव हांगा आस म्हणटा क्वेश्चन आतां राव सप्ता मारयलो राव सप्ता मारयलो ते वर्गोत्तम नवंशार आसतो म्हळ्यार कितें जालें? राहो बाधक षष्ठ रंध्र खगते कार्यो बलिप्रीतये वेश्मस्ते खलु चित्रकूटकरणं गानक्रिया रिफगे लग्ने स्ते च सुधापयो वितरणं ते श्लोक सांगता तो राहो बाधक षष्ठ बाधे रस मंजलारी षष्ठा रस मंजलारी ख पळय आतां बादेर ना षष्ठार ना न्हू जरा बांगले काय एक मिनिट तुम्ही ताचे अर्थ करू जायना तर हांव कसं करतो तुम्ही संस्कृतात श्लोका अर्थ कळना तुमकां कळ्ळें म्हाका तुमी सांगतना अर्थ जाता राहू बाधक षष्ठ रंध्र खगते कार्यो बलिप्रीतये पळय षष्ठार ना तांगेले जाऊ हा, हा.
राहून लग्नारी षष्ठारी दशमारस्तारी कार्यो बलिप्रीत हे अक्क बलिप्रदान करी म्हणतात कळलं वेश्वस्ते खलु चित्र पक्कने चतुर्थारस्तारी तो ते बाधकम दिसतारी ते बाधकमना केवल बाधा राशी म्हणून अर्थ नाही कळलं ते सांगता कसं नाही अष्टमादी दुरित स्थानार असल्याने ते बाधक म्हणता कळलं शत्रुस्थान ते सांगता शत्रुस्थानार असल्या कसं नाही ते दैन्यम च अटनम तक्मळा दैन्य रूप जलत गेलं राहू दैन्य रूप जलते म्हणतात थंय कसं जाता तेच बाधक म्हणून घेतात आता ताण सप्तमार असं पण आणि सप्तमात्मक बाधक नाही इत्याक बाधक नाही तो एक शत्रुस्थानाचे असं शत्रुस्थानाचे नवांश घेऊन असं दोन्हीचे महाशत्रू उठत असं तिन्हीचे शत्रुस्थाना कूज तक पडित असं पण शनीले दृष्टी असतो हांव सांगता नाही शनीले नाही हांव सांगता शनीले एक दृष्टी येईल ना शनीला अनेक कसं म्हणाली आणि त्यामुळे आता हंगा आईल राश तुला बाधा राशी कंची सिंह र सिंह आणि नाही एक नाही सामान्य बाधक सामान्य बाधा. चरराशी ಎಲ್ಲ ಚರರಾಶಿ ಕುಂಭಬಾಧಕ सामान्य बाधेच्या मी मस्त तक या घेऊच्या महाबाधकाविषयी सांगतो महाबाधक येऊ का Yeah. म्हणतात कुंभ, कुंभश्चराणाम correct. अळिचाप स्त्रीणाम होय. कुंभश्चराणाम अळिचाप शनी बाधक झालं होय. त्यानं शनी बाधक महाबाधकारीमध्ये आधी खै पळयता ते मग तग्नी सांगितलं विवाह असताना पळायचं सप्तमाक महाबाधकारीमध्ये विवाह असताना पळत ते गुरु कने राहू पळत असते पण आता हांव हे म्हणतात कसं झालंय एक कसं म्हणाली आणि के वापस मुखार गेलारी तो गुरु ते बसलो आणि राहू बसलो ते राहू आणि गुरु म्हणाली केवळ ते नाग मात्र नाही अंगेर प्रार्थना कालाच कसं की एक नागार आराधनेचे एक स्थान असं त्या स्थानात केवळ नाग मात्र नाही ताजवटू कसं की गुरु म्हणाले नाग ब्रह्मादी आता तुम्ही गेला झालं आता गेला तुम्ही एक कसं होय. आता आम्हाला कसं म्हणाली आम्ही जाता आम्ही तरीची आता 2000 नोटा म्हणजे अशी गुरु बाकीचे पोरा चिल्लर पैसे त्या गुरु काही असत आणि काही पळयता ताजी दोष पोरा नाश जाल्ले म्हणल्याक तेमकां आता गुरु सप्तम अनेक कसं कसं सप्तमा गुरु ना असत म्हणून गेला रे विवाह विळंब म्हणून सांगता ताका श्लोक सांगता सप्तम स्थानारी गुरु असं म्हणजे विळंब नाही तुम्ही गेले सप्तम स्थानात गुरु असं मग कोगी अडी जाल्या तुम्ही भाव काण पळया वय तुम्ही भाव काण पळया ते तांतू सांगू जाय तुम्ही त्या भाव म्हणाली काण पळया तसं तुमका कसले क्वेश्चन निघूचा असल्यारी निघू येतं तो डिस्प्ले नंबर दिसता तुमका कॉल करूयात नॉर्मल कॉल करूयात व्हॉट्सअप कॉल करूयात ते देव त्या कुडान तसं म्हणल्याक गुरु आम्ही आता प्रयत्न येईल म्हणून पळयता आणि गुरु दृष्टी पळचे गुरु आता पळय सिंहराशिकात गुरु बलस धनुराशी गुरु बलस गुरून बशील कोड फुल्ल शुद्ध जालते नाही प्रभा मत आता गुरुला दृष्टी असं म्हणजेलारी आता गुरुल पंचमा दृष्टी असं नवमा दृष्टी असं पुरे दृष्टी असं हा म्हणजे गुरुल दृष्टी येईल ते पुरे निवारण झालं म्हणून ಖಂಡಿತ ಈತ ಮಾಡ್ಯಾರ ಗುರು ತಿನ್ನಿ ಕಡೆನೂ ಅಷ್ಟೇ कंची बाधक राशीत कसं असला रे गुरु दृष्टी असं म्हणून गेला रे की गुरु असतात 5 वेळा 9 हा दैवानुकूल असं म्हणल्याक पुरा दोष निवारण झालं म्हणून अर्थ कसं नाही म्हणणार आम्ही ते राशी दवरताना तसलं दैवानुकूल असलं त्यांनी प्रश्न दवरून कसं त्यांनी कसं पळोचे पण दैवानुकूल भारी छान दैवानुकूल असं त्यांनी कसं प्रश्न नाही दवरचे काम ना म्हणून आता आम्ही प्रश्न दवरला विषय आमका कसा आहे? नाही गुरु बल असं की म्हणून प्रश्न दवरता ना कळचे लग्ने नाही त्यांनी म्हणजे कसं म्हणणार रे तुम्ही राशी गुंडायला होय सुरेखा तुमका गुरु बलायला ते होय. पुरा क्लिअर झालं म्हणजे त्यांनी वापस आणि प्रश्न द्यावरचे कसं होय त्याचा आम्ही सर्वेश्वराणाम दिशनेस्ति नित्यम त्या क्षेत्रात म्हणलं तांका जत्ता ज्याला होंगा नाही आता डिटेल प्रश्न आहे ब्रह्मा होय आता त्यांनी एक कुटुंबाविषयी एक तुम्ही घरकड चमकल्याची ते प्रश्न नाही, दवरला आता- सूर्य राशीन तो नाही, तुमका सांगा. बरोबर पडत कसं आता मी कसं- इष्ट स्थान असं म्हणजे जरा तुम्ही आधी दवरला तसा प्रश्न समजसा तुमचं दैवानुग्रह असं ह्या विषयावर तुम्ही मुखारसून गेला रे तुमचं दैवानुग्रहानं पुरा दोष निवृत्ती जत्ता मात्र नाही दैवानुग्रह जत्ता मला अर्थ सोडल्या रे तुमचं दैवानुग्रह असं कसं नाही दोष ना मला प्रश्न नाही त्या आता एक त्या तुम्ही प्रकार घेऊया अनेक एक विषय असं बट मग ज्योतिष्यांतो विंगड जनांतानी स्टडी कोण बरेला आता एक उदाहरण आहे की एक नाडीशास्त्र म्हणून असं म्हणलं क्या त्या हन्य तर स्टडी कोण असताच एक नाडीशास्त्र म्हणा नाडी म्हणाली आत्ताची नाडी नाही ताळेगरी नाही तांगेल कसं की एक नाडीशास्त्र हन्नी स्टडी कोण असताच त्या नाडीशास्त्रा प्रकार हन्नी स्टडी कोण नसताना हन्नी एक सांगितलंय तुम्ही कशी चुकी म्हणताची आम्ही चुकी म्हणाची हांव खंयचे कोणे सांगितलं चुकी म्हणाल हांव सांगते त्या बोची मार्गच पडाय त्या हांव चुकी सांगणार ही चुकीची नाही हन्नी आता नाडीशास्त्र प्रकार हन्नी सम्म
नाही विषय नाही, कसा हा झाला? माझे प्रकार आहे. नाडीशास्त्रा प्रकार तांणी उलयतना तांणी ग्रहस्थिती होय. शास्त्रा प्रकार ते म्हणल्यार म्हाका बादेस्त म्हणका म्हणजे आतां गे आतां तांगेले नागू तांणी तितले जिवणदार तांगेले घरांत वचके तांणी त्या नमन्यान ताची सेवा करता आसताची म्हणटा त्या नागाल पूर्ण अनुग्रह आसता तांकां दिसता ನಾಡೇನು ತೂ ಕಶಿ ಆಯ್ತು म्हळ्यार ತೈ ಲಗ್ನ ಮಾಡಲ್ ವಿಷಯವೂ ನಾ ನವ ಅಂಶ ಮಾಡಲ್ ವಿಷಯವೂ ನಾ ತೈ ಅಷ್ಟೇ 1 5 7 9 ಅದು ಮಾತ್ರ ಗುಂಡಾಚಿತೆ सत्य कसं म्हणाले जाल्यार ते हांव ಸ್ವಲ್ಪ वजिल्ल्या कडेन त्यावेळी टॅली जाता तुमकां कशें पडटा त्यावेळेन तांतू एक विशय आसा बट ते आनीक डीप वचूं का तांतू म्हणाले तक्काय आणि हाकाय काय हां म्हणाले, या असं शिकलो. अशी हंगेले हेंची हें करचें आतां पळय सप्तमास आतां हंगेले प्रश्न लग्नाधिपती शुक्र आतां आमी कशें म्हळ्यार ते प्रश्न पळयतना तो 1 5 9 11 म्हळ्यार इश्टस्थान ऋषिमुनिಗಳ ಪ್ರಕಾರ 5 9 इष्टस्थान तांत म्हणजे कसले परिहार नाका तुमगेलें काम जाता म्हणून सांगते तसे नाही मामा तसे पडत नाही ते. नाही, आम्ही लग्नाधिपती- आणलं हे काय शुक्र केवळ लग्नाधिपती नाही तो अष्टमाधिपती वयतो अष्टमाधिपती शुक्राक अष्टमाधिपती ज्यावर गेलो तो कर्म आलोचन बसलो तसल्या कसं म्हणून सांगता तुम्ही एक माग सांगा नाही पळय. शुक्र अष्टमाधिपती जाल्यार वायट ना शुभग्रह न्हू तो अय्यो तशी जायना ते तसे लायक नाही ते तशी जायना ते तशें कसले क्वेश्चन आसा म्हणजे जाल्यार कॉल करून निमगे दय कर न्हू कमेंट केल्यार तुमगे प्रश्न बहुशा अर्थ जाय आसता तशें करून कॉलाक चड इम्पॉर्टंट दिताची तशें करून यद्यत् कॉल कर्म करचे लायक करोति तत्तत् अफलम अष्टमाधिपती दशमार असल्यारी ताका कसं सांगता म्हळ्यार यद्यत् कर्म करोति तत्तत् अफलम पण अनेक कसं म्हणा आमचा अनेक विषय आसा आता लग्न तुक गुरु तुकून केंद्रार चंद्र येईल आता ताने सांगणे कसं नाही वारडीक एक ताका समस्या आणि म्हणले कसं नाही लग्नाधिपती अच्छो जय यद्यत कर्म तो कसं करतस विवाहा खातीर प्रयत्न करतस कर्म मा फलम जातं ना म्हणून तांणी निमिला अनेक कसं म्हणा प्रमाण तुम्ही अशी हांव तुमकां सांगचे तुमी मलगडे तांणी आतां प्रयत्न करताच देखून तांणी निमगेले होय. तुमी वापस प्रयत्न करका म्हण ते म्हाका कसं म्हणून अर्थ जयंत हां ते कसं म्हळ्यार आमी कशी करची म्हणा तांगेले आशी आतां तांगेले कसले जाव तांगेले आशी एकले लॉटरी उड्डूक म्हण आशा आसता एकले अंगड दवरक म्हण आशा आसता एकले वारडिकेचे तशी आमी फस्टा तागे लग्नाधिपती पळोवचे फस्टाक तो खंय समो ते 5 9 रायल म्हणजे जाल्यार ते इश्टस्थान ते जाता तुगेले आशी म्हण सांगताची अन्य कसं अनिष्ट स्थान 6 8 रायल म्हणजे जाल्यार ते जायना म्हणून हे न्यूट्रल स्थान आयलें न्यूट्रल म्हळ्यार प्रयत्नದಿಂದ ಆಗುತ್ತದೆ म्हणून तांणी आतां मरळी प्रयत्न ओके अनेक कॉलर आसा नमस्कार उलयाची नमस्कार हॅलो उलयाची नमस्कार ज्योतिष किती म्हणाल ना कोणा हॅलो उलयाची हा मामा तुमच्या कामाला बिचारे तुम्ही उलयला सम ऐका ना वापस निमगे या एक नेटवर्क आशिल्ले कडेन उलयता येव न्हू हा नेटवर्क आसा मामा तुमच्या बॅकग्राऊंड मार्क्स पडत उलया निमगे या ओके हांव तुमच्या कामाला बिचारे व्हिडिओ रिक्वेस्ट केलेला हां नित्य पूजा तुळशी पूजेचा हां ताका ते तुमचे रिस्पॉन्स येईल नाशिल्लो सो तुझ्या कॉल केलेलो मामा हां ते तांणी मागीर ज्योतिशा विशयी न्ही न्हू प्रश्न नाही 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 ओके ज्योतिष ओके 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 तुम्ही ज्योतिषा लाईव्ह आणत असतात आता तर पायक फोन करा इथं पायी फोन करायची सांगा अनुरुद्ध येस आणि विंगडकंची प्रोग्राम म्हणून फोन केला पण आता ते आता आम्ही सांगितलं आता किती विषय आता तो मस्त काढ घेणार खंडापटे आता सांगितलं कसं म्हणारी आणि सांगलाय सप्तमाधिपती तो सप्तमाधिपती बसलो काही वे यार बसलो दुस्थे आता सप्तमाधिपती म्हणताना तक्काच्या मी तक्याला या कसं नाही वारडीकर दुस्थे लग्नपतो निरोधनम उपैती सप्तमाधिपतीनं तो सप्तमार्ग षष्ठार बसला त्यानं कसं जाता निरोधनम दोन्हीचे अनेक तुम्ही लावून नेमकं आशिल्लें तांणी आणि आतां एक सांग. न्ही एक मिनिट तांणी आतां वळडिके विशीं निमिल्लो प्रमाण तुमी तो कितले शिकला म्हूण ताका सल्याक निमिल्लें तें कशाला म्हळ्यार आतां जनरली सांगची म्हणजे जाल्यार आतां तांचे क्लासी केले आनी चली मेळना प्रॉपर्टी पीयूसी तशी पुरा काय नाही, नाही चली मेळना म्हणतच नाही कॉलेज शिकली का डबल डिग्री नाही, बारीक कष्ट असतं. नाही प्रभम
होय. आता त्या कसा जात म्हणारे होय तुम्ही आता सांगितलं अंक तांका विश्वास होता ज्योतिषा तुम कळली होय कसं शिकला म्हणा तुमका आता ज्योतिषा का नाही हाका संबंध ना झाला संबंध नव्हता त्या सामाजिक व्यावहारिक जल आहे नाही आता कशी म्हणारी आता एक काही वाटला कामा असं तर एक जिन्स अंगडी सामान बांधता म्हणा जेली दिनाचे आत्ताच आम्ही जनरेशन नाही, त्या पडोचे कळलं. शिकला MSc म्हणता ना नाही, नाही. आता अंत पडत गेलाय सप्तम स्थानाक गूर बसला एकाचे दोन्हीचे त्याच विषय हांव तुमकां वापस निमगिता हां तो SLC जेवकला शिक्को सप्तम गुर येईल म्हणून जाणलं ना तुमगे लक्करी होय तांतू भितर हांव म्हणले नाही आता SLC शिकला एक SLC फेल झाला होय, होय, तांतू म्हणलं विचार- सप्तमार गुरस म्हणजे जाल तांतू म्हणलं भितर म्हाका कशें येईल म्हळ्यार तांतू प्रयत्न कर का म्हळ्यार विशय येयलो म्हळ्यार आनी प्रयत्न- प्रयत्न कर का म्हण नाही आले की प्रयत्न ना होय होय नाही आनी प्रयत्न म्हळ्यार कशी करत आता प्रयत्न म्हळ्यार आता तांणी कसं की प्रयत्न करता आसताची आता तुम्ही कसं की प्रयत्न करता आसता त्या प्रयत्न जायना म्हणटा ते सोडच्या ना आता कळडी जावं का म्हळ्यार वयना पण मनुष्य प्रयत्न पुरा नाही होय करत आनी हांव न्हू तो बशें नाही, प्रभू, मत्त जर्नल कशें हांव आसता? सांगेल पर्यायच पळय खंय ते म्हळ्यार आता जन एक चल्या चेडवाक అయితే सामाजिक विषय हांव सांगता खंय ते म्हळ्यार चिलियल गिरकड वच्चू तांगेला मामा कसन तुमगेल व्यवस्था कसन कोरका आम्ही कसं कोरका म्हणजे पण हंगा ಮುಂದುವರ್ಸಲ್ಲ पुढे ಹಂಗೆಲ್ಲ ಚೆಲ್ಲೆಲ್ಲ ತುಲಾಭಾರ ಅಥವಾ ಕಸಲೆ एक खेळ खेळायचा नांजाला तिरुपती डब्बी पावायची असेल कसं की एक त्या बाकी असतं आता कसं बसं तुम्ही प्रभा? कशी सांगता जी हंगच नाही नाही तशी नाही तशी ಬಾಧಕಾಧಿಪತಿ ಪ್ರಭಾ. त्या तशी नाही हां अशी तुमकां सांगचे आता तुम्ही टोटल इकरा तो बाधकाते ಐದು ಮಂಜಲ या इतली बरोवन हाडला तुम्ही बरोवन म्हळ्यार तुम्ही शिकेल प्रकार होय. अशें आसा तिन्ही विशय अशे होय. आटा कोला तुला बारा सिरे ಕಸಲ ಪಡೋಚು ಮಾಡಾರಿ ತಾಗೆಲೆ ಲಗ್ನಾಧಿಪತಿ ಇಷ್ಟಸ್ಥಾನ ಅಂತ ಏನಿ म्हणजेला रे ताका कसं की एका अडचण आसता म्हण सांगून आमी मागीर बाधक पडोचे फर्स्ट बाधक पडोचे ना नाही आता बाधक पळया तुम्ही आता एकादशांत बाधकांत इतले विषय म्हण जाल्ले तांकां तितले सांगल्यार जाल्ले म्हण आता कोला आगेला तांकां ना तांणी आमची घालाय सिरे आटा त्यावे आशेश ना असल्यार तिरुपती आनी तुमकां तुला रस्ताले नाही आता नी ना म्हणलें नाही, ते विषय ना. कसा त्या म्हणाले? तांकां आनी उडगास आहे का नाही, सान कसं असता म्हण- सांगून नाही, विषय असता कसा म्हणत ते गुरुल प्रश्न नाही गुरु तांणी म्हणलं ना सप्तमार असं बारी छान म्हणणं होतं गुरुल प्रश्न नाही ते तुला बार जेव्हा देवार विषय या ना ते इथे का म्हणा तुला गुरु ते बसला गुरु कुजाल क्षेत्रात कसं फल सांगणार सांगा की कुजाल क्षेत्र आहे गुरु कसं सांगणार फल सांगा पडाय कुजा क्षेत्रा भितर गोरू हा. दंडनायक जाता म्हणून असता तसे सांगू नका त्या श्लोक समय सांगा लोक म्हणली ना ಸೇನಾನಿ ಬಹುವಿತ್ತದಾರದನಯ ದಂಡನೆ. ಸುಭೃತ್ಯಕ್ಷಣಿ होय ತಕ್ಕ ಸಂತ ಬಹುವಿತ್ತ ಬಹುದಾರನಿ ಬಹುವಿತ್ತ ಅರೆ ತುಂಬಾ ಹಣವಂತನಾಗುತ್ತಾನೆ आणि पळया पूजू तगेले ಕೂಡ पळयत तिथला असून हंगा नाही विषय कसा आणि तिथला त्या वर्गोत- गुरुल फल तिथला असून तक वर्णी किती जाईल इथे राहू वर्गोत्तम ಅಂತ खंयचे प्लॅनेट वर्गोत्तम असतात त्या प्लॅनेट लायक असतं म्हण असं नाही, तांणी आता ताका व्हडली किता जाय न्ही म्हळ्यार प्रश्न हा. आता. इता जाय होय हेंची हें बाकी आसा खंयचें? आनी हें कोरोची हें तांणी कोण जेतरी तांणी कसं ते तिरुपती कसं की अवंगण बाकीची नाजाल्यार तोलाबार घे दोन्ही एक तांणी कसं करा ते बाकी पळोवन कोरोची कुठले जाता का येता खंडीत आसता का सरी आता घेता बाकी आसता. आसा म्हणजे तांगेले आता मनान तू ना आम्ही तशें कसले सांगा न्ही ना, म्हणून ना. सांगलाची म्हणून तुमगेल आसा प्रकार आसा आसा ते 100%. पक्कन तांगेले कोणे एक संबंधाच्यान कोणे एक अशीच करी म्हणून सांगेले आशिल्ले तसे द्वादश राशी तो बाद विषय कसं म्हणणार आम्ही पुरा मस्त सांगित विषय थंय तो नाही आज तांणी कसं निमित्तान म्हणल्यार सप्तमात विषय वर्डिके विषय त्या निमित्तान आमकां तेवें कुलंकुश जावन सांगचे जायना एक नम्रा प्रकार आमी सांगचे आज तांणी निमित्तान कसं वर्डिके विशय म्हणटाना ताका सप्तमाक आमी पळोवका ताका वर्डी कितें जाय न्ही तागेले ताणें सांगलें म्हणजे तुला बाराशे पुरो तिरुपतीशे पुरो ते पुराशे पुरो जाल्यार आज प्रतिबंधक कसं नाही म्हणून तशी बार नाही राशी आनी म्हळ्यार ताणें सम आतां हांव सांगता आतां प्रश्न निंगेला तांणी तांगेल सप्तम न्ही ना सांगचे आमी तांगेल वर्डिकी सांगची न्ही ना तांगेल पुत्तार ही बावारी नाही विषय नवा म्हणटा सप्तम स्थान कसं जालें म्हणारी आमी वर्डिकी एक म्हणटा स्थान दिला ते आमकां नेक्स्ट फस्ट आमकां कसं प्रश्न पळोवचे लग्नाधिपती तांगेली इच्छा जाता ना कसं जालें म्हणून फस्ट पळोवचे आमी त्या लग्नाधिपती खंय आसा म्हणून संकल्प कसं नाही आतां तांगेल वर्डिकी हा. तांणी एक कसले असो एक कॉलर आसा एक मिनिट हा. नमस्कार उलयाची हा हॅलो नमस्ते नमस्ते उलयाची हांव सुरत बोलयते उलया निमगे प्रश्न निमगे तुमगे आम्ही डेट ऑफ बर्थ 14 नाही नाही डेट ऑफ बर्थ नाका डायरेक्ट कसा प्रश्न आसा निमगे आम्ही गेलो तो नागपूर नाही
त्यांचं संगण असतो हां त्याला शिकवणी कॉन्सन्ट्रेशन ना त्यातून कसं कर काम सांगल तुमगेले एक नत्व आला ಹುಡುಗ ಸ್ಕೋರ್ನು एक नंबर सांगा 108 ಬಿತ್ತರಿ कितला 99 तीन मिथुन प्रभू तुम्ही सांगा ತಂಗೆಲೆ ತಂಗೆಲೆ ನತ್ತು ಅಲ್ಲ ಎಜುಕೇಶನ್ विषय कॉन्सन्ट्रेशन ना 10th शिकता असतं 10th शिकता असतं लग्नाधिपती बोध तर ते आरेलो मला चोऱ्याची हें पडोचे तर ते स्थान म्हळ्यार एक नमने अनिश्ट स्थान म्हण केत्या दोनीच कसं म्हळ्यार हक्क बाधक हें जाल्लें एक बाधक अशें बाधकाधिपती गोर लाभेरस लग्नाधिपती बोण विद्यास्थानांतू शुक्र आनी चंद्र जाल्यार हांगा तूं कशें सांगता म्हळ्यार तांणी इलेक्को पळोवची तो लायक मार्क आणू येता म्हण आसा तगेले तुमकां मात्र कॉन्सन्ट्रेशन ना म्हणून दिसता जाल्यार तो लायक मार्क काडटा म्हणून हंगेल प्रकार प्रमामल प्रकार तुम्ही कसं आमकां पळयता तांकां हां एक मिनिट हां ते म्हळ्यार आईल राशी आमी जातक पळोवका होय. ह्या विशयान तांणी सांगिल्लें नम्र विशय अशी एकामेक वैरी पळोवया जाल्यार द्वितीया म्हळ्यार आईल मिथुन राशी पंचम मिथून राहते नाही आणि तगेल राशी नाही तुम्ही नंबर सांगितलं राशी पंचम स्थानार एक केतु बसतो प्रतिभास्थान ते प्रतिभास्थानारी केतु एक प्रतिभास्थानाधिपती वचून घेऊन शुक्र वचून द्वितीयार बसला प्रतिभास्थानात द्वितीय स्थानार बसला आणि त्या द्वितीय स्थान कसं नाही म्हणारी त्या शुक्राक मारक गेला अष्टमम आयुस्थानम क्रमाद अष्टमम तत्रापि व्ययस्थानम आरकस्थानम उच्यते म्हणून म्हणतात ते पंचमस्थानाधिपती शुक्र वचन घेऊन ते द्वितीयार बसलो आणि पंचमारी केतू बसलो कळवा म्हणताना हे थोड्याची वीर्योने प्रतिभापतौ सुतभ्रतीम बुद्धिभ्रमम म्हणून सांगता बुद्धिभ्रमण म्हणारी तसे भ्रमण म्हणून तका ताने सांगला म्हणकेची ಸ್ವಲ್ಪ आलस्य सोमारितन म्हळ्यार वाज्यूचे नाक कशे आहे होय त्यात आता ताने कसं कोरका ताने कसं कोर येत ताने कसं कोरका म्हणारी एक तगेला कसं नाही चंचल जेवचस ते एक तक नियंत्रण हाडोका कसं कोरता चेडू वालते आम्ही आज सांगताची म्हळ्यार हाका जावका कसं म्हळ्यार यांची मोबाईल नाही ताका दिसतानो करी म्हणून ताका आम्ही हट करून सादर करचे ताका एक आम्ही एक रेग्युलर जावन ताका तागेले मागशे लागून घेवन ताका शिकोवची हे आमी प्रयत्न एक दोन्हीच कसं म्हळ्यार चंद्र शुक्र चंद्र द्वितीय स्थानारही बसला द्वितीयाधिपती जावन असं तशा निमित्ती सरस्वतीला आराधना सरस्वती प्रित्यर्थ ताका मुंजल हवे मुंजला नव्हता का ते एक वागीशी स्तव म्हणून असत वागीशी स्तव एक सान श्लोक एक सान ते डेली तागेल कारण वाज्योका एक दोन्हीच कसं म्हणणारी शुक्रारचे दुर्गा आराधना एक देवस्थानात दुर्गे वचून घेऊन प्रार्थना करचे सरस्वतीला आराधना करचे आणि पुरापशी सारस्वतारिष्ट म्हणून मेळटा ते ते दिता येया मेगेल लेका आता कितलं वर्ष ताका 16 की 2008 15 वर्ष मेगेल लेका रे म्हळ्यार ताका PUC नंतर ताका जबाबदार येता ಸ್ವಲ್ಪ ताका मॅच्युरिटी येता मॅच्युरिटी येता समजता म्हणून मेगेल अभिप्राय जयत ना धन्यवाद सांगो सब्र वय आता तांगेर विद्यास्थानार चंद्र स्वक्षेत्र जालें न्हू मागीर कसं लग्नाचे एक बाद कशें ना मागीर पंचमार केतू हें शुक्रार कोणाचो लायक प्लेस तें शुक्राक मागीर तांकां गणपती आराधना प्राशापर पंचमारस आनी तूं हें पर्यार तुमी कसो केला रे तो कितले की तागेले हाजेर वता आमी तें कसले स्तोत्रवाजी हें वाजी म्हणाली तो तागेले हाजेर वता आनी तूं तो लायक मार्क काडता मागीर परिहार म्हणजे हांगा बाधकाधिपती स्थान गुरुस्थान मेळ्ळालें ती एक गुरू म्हळ्यार
हें बटमामाक हें कशें जालें पौरोहित्यांक खुश करचें गुरुपूज करचें स्वाम्याले हें करचें पादपूज करचें तसो पुरो कोर येता म्हणून सांगता म्हळ्यार बाधकाधिपती गुरूक म्हणल्यार तशें करता म्हणून आसा आतां तो लाभेर आसा तें कांय मिस्टेक ना आनी ताका फोर्स केल्यार तो तागेले कितले हाजेर वता तितले हाजेर वता हांकां कशें म्हणटा आनी वय हें तो आळसाय करता म्हळ्यार एक पडे टेंथ ना तशें हांगेले कडकड तुम्ही आता तू बाद पळयला हय आनी तो बाधकाधिपती लाभेर आसा लाभेर आसून थंय तो हांगा आता एक प्रति प्रश्नाक बाद पळोवपाची की हांव सांगला मिगेल कशी तेर म्हणारी आत्ता निमिरल कसन एक प्रश्न त्या प्रश्नाक समजावन कसन ताका अडचण आसा ताका ते सांगचे तसलें आमी बाधक पळोवचे प्रश्न न्ही बाधक पळोवचे केन्ना म्हणारी प्रश्नाचे एका व्यवस्थेक आमी बाधाचे चिंतन करचें टोटल एक प्रश्न चिंतन आज कसं म्हणारे बाधक हा प्रश्न नाही आता तांणी निमिराल कसा नाही म्हणारे चल्लो शिक्षक मागशी करता कसं कधी म्हणाल प्रश्न नाही आता आम्ही म्हणताना पंचम स्थान शुक्राल स्थानार केतू चांगाशा पुरा नाही म्हणा बट पंचमार केतून बशील निमित्ती ते प्रतिभा स्थानार वचून घेवन केतू पंचमार बसलो पंचमाक खंयचे म्हळ्यार पापग्रहांक चांग म्हणा तुम्ही सांगा प्रभू हां वय षष्ठ आमी कसं म्हणाली तांके एक तें कर हें कर आतां आनी कसं की एक जप वाजी म्हणलें आतां चेडून जप वाजिनाचे आनी तांके काम दिवं तशें जायना न्हू मामा नाही जप वाजू का म्हणाले क्वेश्चन हांव सांगचें आतां आनी सांगलें जप वाजू का म्हणून सांगून हांव जाला वाजिना इथे म्हणलें जप वाजून ताणें शिकचें ना आनी तूं कशें म्हणाल विद्यास्थान कशी चंद्रू सोक्षेत्रार आसा वय हें बुद्धिस्थाना भितर केतो म्हळ्यार तो तागेले गूण लायक आसा तागेले मुखार वता ताका बॅड हॅबीट येवचे तेका सांगलें ना विद्यास्थानान तो केतो म्हळ्यार आध्यात्मीक चिंतन हातयेन तागेलें तुम्ही सांगितलं हांव विरोध करता विरोध करता तें खंयचे एक मनुष्याक तागेले प्रारब्ध कर्माक परिहार कसा म्हणून सांगायची कसा ना वय प्रारब्ध कर्म आमकां ज्योतिषा सांगता प्रारब्ध कर्मा निमित्त ताके विद्ये जायत वर्णिके जायत कर्मा जायत पोरा येवचे प्रारब्धा निमित्त ताके जातकार द्वादश राशी प्रारब्ध कैसे दितात 12 राशी प्रारब्ध पुढे येता 12 राशी प्रारब्ध प्रारब्धा निमित्त सप्तम वाढ जावचे प्रारब्धा निमित्त द्वितीय वाढ जावचे तें कॉमन कोणाक म्हळ्यार कर्म रे म्हणटा हे कशें कसो तुमकां ते कोणाला वयर झाड आस म्हणजे जाल्यार तागेले कर्म रे त्याला चड प्रारब्ध कसं म्हणाल परिहार कसं म्हणाली ताची कथेरीची ताका सांगेल तसं यस्मै देवा प्रयच्छन्ति पुरुषाय पराभवम तस्या बुद्ध्यापकर्षन्ति आता प्रभू अशी तुमकां निंगूच आता नीतले श्लोक पुरा सांगताची तुम्ही नाडीशास्त्र शिकलेच नाडीशास्त्र पुरे शिकले नाही तुम्ही नाही ब्रह्मा हांव सांगचे तुम्ही तांकां सांगेत ना वा मेगेल प्रकार अशी म्हणून तुम्ही त्या सांगनाची तुम्ही तांकां कळो तुमकां आतां मेगेल प्रकार अशी म्हणून तुम्ही ज्योतिष सांगितलें एक कॉलर आसा नमस्कार उलयाची नमस्कार ममता शाळे म्हणून उलयतात सर तुम्ही सोयरीच्या विषयी सांगता आसतना आता आतां नक्षत्राबद्दल निमित्त आसा म्हळ्यार एक जनरल जावन क्वेश्चन निमित्त आसा आता एक सोयरीक चलयतना चंद्रांक सभभूमिकेचं मूल नक्षत्र की ज्येष्ठ नक्षत्र म्हणून येता तर ज्येष्ठ नक्षत्र म्हणून आई पूर्ण जन महिला चल्ले जावता खंयची पाच अर्थ प्रथम पुत्र द्वितीय पुत्र म्हणून आसता त्याही क्लियर करता दोन्ही ज्येष्ठ नक्षत्र म्हणजे प्रथम पुत्र जाता की नंतर ज्येष्ठ नक्षत्र कोणत्या प्रतिमा पुत्रिकेचं शिकता अप्लाय करता आता ज्योतिष तू स्टडी करता असो ज्योतिष शिकता असो म्हाका ಸ್ವಲ್ಪ ज्योतिष शिकले हांव तर ಸ್ವಲ್ಪ ಗೊತ್ತस म्हाका म्हळ्यार ह्या विशयार तुगेलो अभिप्राय कसो आसा तेच हांव तुमगेला निमगे आता तुम्ही केमद्रुमा योगा विषय निमगेला वैवाक ताजे आन्सर मेळ्ळें की आन्सर ओके आता पयरी दशमान तो मांदे विषय निमगेला ताजे आन्सर मेळ्ळें की वय वय करेक्ट कशी कसं म्हण लेखला तुम्ही कसं तुमगेल प्रकार कसं म्हण जाल्ले म्हाका पयली परत म्हाका कशी तुका डायरेक्ट सांगता म्हणजे लागली म्हाका अनलायक म्हाका परफेक्ट म्हणून दिसला वय वय कसं कसं खंयचे परफेक्ट म्हण दिसलें
मला जशी मारत नाही तसं तसं मी दोष नामून सांगितलं तशी हा एक मेजर एक रिझल्ट आम्हाला कमी कशी निघाला आता मी कशी म्हणत कशी काय म्हणून सांगितली कशी मारत आपण चार सांगून योग एक कामं सांगल्या दशमस्थान स्तोत्र म्हण मांदीचे एक मिनिट पुढे. कर्मस्थित मांदी वय कर्मस्थान अरे मांदीचे स्तोत्र तशी कर्मस्थानावर मांदी तक स्तोत्र सांगा मला जय ना मग वाटले मांदी कर्मस्थान कशी सांग तक तक ते कसन बाधा तक बाधा कसन तक जाव कशाला तसं स्तोत्र कसन जाव का नाही आता पहिले सांगे प्रश्न आहे मांदी दशा म्हटलं कसं आहे आता म्हणून सांगितलं दशमार मांदे असल्यावर कसन जाता कसं जाता कर्मस्थान ते कर्म कर्मस्थान अरे मांदी नसल्या कसं जाता कसं कर्माकच पराभवम पडा करेक्ट आता हंगेल बटमामाल प्रकार आता कर्माक पराभव जत्ता म्हणून सांगलाय या बटमामाल एक मिनिट कर्माक पराभव जत्ता म्हणून सांगलाय ऐकत असं फोनार असं ऐकत असं हा आता तुमगेल प्रकार कसा ना आता हे मिगेल प्रकार नाही आता तुमच्या आता आम्ही कसं म्हणा रे तुम्हाला सीधा एक प्रश्न निमित्ता तुम्ही ज्योतिष दर्पणाक फर्स्ट तुला ना एक क्वेश्चन निमित्त असच विंगडाला तुमगेला ज्योतिष दर्पणा तुमगेला क्वेश्चनाविषयी सोडा ज्योतिष दर्पणाविषयी तुमगेला कसले सजेशन असवा प्रोग्राम ज्योतिष दर्पण कार्यक्रम नाही दिसतात ಸ್ವಲ್ಪ शिक्षा तुमची लाईक मिळतात ओके ते तशी असं म्हणजे रे खंडित आम्ही आन्सर देऊच्या तयार कसले निघेल म्हणाली तुम्हाला ಸ್ವಲ್ಪ ನಾಲೆಜ್ फोन करतात करेक्ट ताजी ते राव मेगेला एक डाऊट क्लिअर केला तुमगेला कसा म्हणा रे तुमका हांव सांगची न्ही विंगड ಸ್ವಲ್ಪ जन असं कशें म्हणा रे हंगशिल्या ज्योतिषी हिंग टेस्ट कोरका तांके एक ಗೊಂದಲ घालका म्हणून तुमक नाही ಕೆಲವು ಜನ तशी असची ताजी तर हांव कार्यक्रम प्रारंभ बट निघाल्याचं कसं अभिप्राय म्हणाली हा कोणाचं टेस्ट करतो आमचं कसं शिकून मिळतं नाही त्या जाऊ का नॉलेज गेन करच्या तुम्ही क्वेश्चन निमित्त म्हणता जय तुमचं कोणाचं टेस्ट करते तर त्याला अभिप्राय ओके नाही तुमका सांगिल नाही हा जनरल जाऊन सांगितलं ताजे ते तुमगेला निंबिला एक विश्वास निंबिला खंडित उत्तर असं प्रश्न कसा निंबिला मूला नक्षत्रात गेला प्रश्न कसा निंबिला तुम्ही ज्येष्ठ नक्षत्राच्या ज्येष्ठ नक्षत्राचे आता त्यांचे जातात आता मी गेले एक फ्रेंड होतं ती काल ज्योतिष आता निंगे होती का जातात आता मारी पण किती ती गेल्या दिल्लीची साडी पादशीला पाद अंकुल म्हणताना फर्स्ट फोटो जाता म्हणे ना तुमगेल प्रकार कशी चलनांचे कशी असते चलनांचे ज्येष्ठ नक्षत्राचं म्हणजे दिल्ली साडी पादाली तर प्रथम पुत्री जाता आणि मी गेल्या अनुभवा प्रकारे या नक्षत्राचे संबंध कसने दोषना कोणे कंचे नक्षत्राच्या ना कोणे चल्ल्याना तंक धैर्य असल्यार त्यांनी वर्डिकोन घेवच्या कांय तोंदर ना ह्या आमगेला म्हणारे पूर्ण प्रमाणाचे ग्रंथाधारित एक व्यवस्था नाही या स्पष्ट जाऊन सांगता माझ्यापेक्षा पुढे सांगणार ग्रंथाच्या आधारित जाऊन अशी तसं व्यवस्था नाही आहे मुला नक्षत्र जातात असा श्वशुरम हंती म्हणून एक श्लोक असा ना म्हणून सांगा ना बट त्या पूर्ण प्रमाणाच्या एक शास्त्रबद्ध जाऊन असेल तसं एक विषय म्हणून हा तक मान्य कर ना खंयचे चल्ल्यान मुला नक्षत्राची ज्येष्ठा नक्षत्राची खंयचे चल्ल्याने वर्डिक करून घेवेत ओके तुम्ही सांगा होय हांव म्हणजे म्हणा कसं म्हणा रे आता ज्येष्ठ मूल आश्लेष विशाखा हे तीन नक्षत्र दोष चार नक्षत्र ज्येष्ठ म्हणाली ते कैद जाताना धनुराशी स्टार्ट जेवाचे कडेन एक तोडशी आसा म्हळ्यार ते लिंक जायना त्या पुरा कळले सांगता तांके डायरेक्ट एक उत्तर कशी म्हणाली दोन्ही तिन्ही पायू 1 2 3 पाय दोष ಇಲ್ಲ जाल्यार जन कसं म्हणा इथे रिस्क घेवका म्हळ्यार मालगड आता वरेतार अण्णाक ತೊಂದರೆಸ್ म्हणजे हांव तेंच म्हणाले ಮೂಲಜ ಶ್ವಶುರ ಹಂತಿ ಮೂಲಜ ನಕ್ಷತ್ರದಲ್ಲಿ ಮಾವನನ್ನ म्हणून एक कडेन आसा ते आशिल्ले निमित्ती अयो नका आमगेलांतू हें गोत्ता कोणाके राक्षस गणप नाही आता तंके एक उत्तर दिया तंके एक स्पष्ट तुमगेल एक लाईनर उत्तर दिया कसा तुमगेल कसले तोंदरे ना तुमगेल प्रकार ತಂಗೆ ಚರಣ ಭೇದ ಲಾಸ್ಟ್ ಪಾಯ ಜಲರ್ ತೊಂದರೆ ಸರ್ ओके लास्ट चरण जल्लारी प्रभमान मंजुनाथ प्रभमान ತೊಂದರೆ ಮುಂಚೆ कंचे ज्येष्ठ ओके ममत माय ओडना
एक असं लाईनर असं ना तुम्ही वय लाईनर असं पळया करेक्ट आहे की हांव सांगितलं आता पुडली पाटी तुम्ही दशमार मान दिसला री त्या पुडली पाटी कोण येयले त्यांनी दोष ना म्हणले वय ना वय वय हां आत्ता रमनाथ भट मामान सांगली कसं म्हणारी कर्मस्थानाक बाधक असं म्हण वय ना आता तुमका त्यातना दोन्ही विषयारी सजेशन येईल वय ना वय हां तुम्ही मेगेला एक सजेशन कसं म्हणारी तुम्ही स्वतः ज्योतिष एक अध्ययन करता देखून हंग कसं म्हणताची त्याची फायनल म्हणणे तुम्ही एक ಸ್ವಲ್ಪ स्टडी करा त्या एक नाही हाव स्टडी करतात बट विषय कसं म्हणारी ते असं तुम्ही एवढं बसतात गेस्ट ज्योतिष आणि ते नॉलेज असतं ते कधी देखून आम्ही कसं म्हणून आम्ही त्यांना घेता पडा नाही आता त्यांचं मेरिट पडत आणि सांगितले की कंप्लीट 100 म्हणून नाही काय आता तुमका तुमगेल प्रकार कसं ना आता भटमामान आता दशमारी बाधक असं म्हणलं पैरीन ना म्हणलं दशमार मान दिसला तुमगेल प्रकार कसा नाही आता त्या तुम्ही सांगतात आम्ही नाही, त्या सांगले ना, दोन्ही तुम्ही सांगितला का दोन्ही उत्तर मिळले तुमका वैवा तुम्ही आता कंची घेताची म्हणून तुम्ही आता कंची घेताची तुमका दोन उत्तर मिळले ना एक असं म्हणून मिळलं एक ना म्हणून मिळलं तुम्ही कंची घेताचे आता तुमगेला अनुभव कशा असं म्हणून आता तुमगेला एक नाही पहिली म्हणला हांवें कसं म्हणला ओके आता तुमगेल प्रकार ना म्हणून तुम्ही घेताच येस येस तितले धन्यवाद तुमका हांव त्याच म्हणचे तुमका एक बुद्धिवंतिका तुमगेल एक आलोचना शक्ती म्हणून आसा तुम्ही कंपेअर करताना तुमका खंयची सम दिसता दयकोरून त्या घेवका म्हणून निमून घेत तुम्हाला इथं धन्यवाद कॉल केलेला का मांदी दशमारस एक मिनिट मांदी दशमारस आता पहिले म्हाका एक कडेन तशीच निमिना सप्तमार शनी आसल्यार वायट म्हणून सांगता कित्याक म्हळ्यार सप्तमार ताका शनीक सप्तमाक तो शुभानुरिंदू श्रेष्ठ चतुर्थी आमी पुरा शास्त्रा प्रकार कुजस्स पत्नी म्हणून सांगता म्हळ्यार सप्तमारी शनी नस म्हणून जाल्यार तो वायट म्हणून सांगता ना आमकां कसं नाही वायट जायनी ओके सप्तम भाव ते तो सप्तम भावार तो आसगी तो षष्ठ भावार आसगी तो भावाचे निज्जलागी ते गोतना आमकां कसं नाही तोंदर जायनी म्हणून पडलं ते एंडने इत्याक म्हणारे भाव खंय असतो तो भाव खंयचे म्हणून पळोवप तो भाव चलन जावन अशें बरो तो षष्ठार अशें बरो एकेता भाव चलन जावन अष्टार आता एक वटो आता हन्नी जसं की एक विद्या शिकल्यांचे हन्नी हंगेल प्रकार सांगताचे तुम्ही त्या चुकी म्हणून कशी सांगचे खंडीत हांव सांगलो नमो नमः हांव तांकां चुकी जेवो तांकां हांव कसं नाही तांगेले ज्योतिषा विशयाक हांव तांकां एदरुलोचें खंडीत ना हांगा कसं तुमगेल प्रकारच अशी म्हणून व्रता तांतो आमी तांगेले वयर अपवाद खंडिता ना तुमी क्षम कोरका बट हांव कसं म्हणारे म्हाका गोत तशी कसं तिळवळी कसं त्या शास्त्रा प्रकार हांव ते मंडन करता सो तांणी ते खंडन करवचें इतलेच आता तो कसं नाही म्हाका अरे आनी कसं म्हणा हांव आनी तो ब्रह्म म्हाका पुरा गोतच म्हणून हांव खंडिताकय सांगता म्हाका गोत ना तिने मस्त अशें बरो तशें त्या प्रश्न वटू कसं म्हणारी आता तांणी म्हणलें जाल्यार तुम्ही विशय तशी कसा म्हणा? तांणी एक विशय नाही आता एक म्हणले विषय आता मेगेल प्रकार हांव ब्रह्म म्हणणे म्हाकाय केलो चुकून आसता बरो तुमकां तशें दिसता की हांवय चुकता म्हूण ना इथे म्हणा हांव परफेक्ट नाही ब्रह्म त्याची आता मिस्टेक आता हांव परफेक्ट म्हणून केन्ना परफेक्ट म्हळ्यार म्हाका तांतू ते कसं खंय चुकला कसं म्हळ्यार पुरो शिकला हांव तांतू ज्योतिशान त्याने गणित तसला म्हणजे तुमगेल प्रकार चूक जायना आता हांव कॅल्क्युलेटराची 8000 वर्सां मागीर आता एप्रिल 18 कितल्या तारीख म्हणून कॅल्क्युलेटर करता नाही कर आता 8000 वर्सां नंतर नाही ब्रह्म आता अनेक ऍक्च्युअली ते एक मिनिट अनेक कॉलर्स एक मिनिट अनेक कॉलर असं नमस्कार उलयाची थिअरी कोण एक मिनिट भटमाम एक मिनिट सांगायच कोण बोलता सर उलय गणेश माम उलयाच कोण घर बांधता सच हा नाही तुम्ही आता कसा प्रश्न आता असेल घर डेमॉलिश करून नवं बांधचे लायक की विंगड करून घर बांधचे लायक म्हणून प्रश्न व्हाय हा प्रश्न तुम्ही अर्थ येतात मला डील येतात म्हणून कसं करेक्ट आहे प्रश्न निಮ್ಗೆ हा
नऊ गर्भांच्या आलोचन केलं की नाही त्या कसा म्हणून करेक्ट अर्थ जातं ना नाही नऊ गर्भांचं आलोचन केला तुम्ही आपण केला तर नेक्स्ट ಆಶೀರ್ವಾದ ಕಾಣಿಕೆ ತೆಗೆದುಕೊಂತಾನೆ ನಲವತ್ತು ಜಾಗಂತೆ ನಲಿಂದ ಕಾಣ್ತಾನೆ ಹಂಗ कळला. क्षम करू का हंग तुमगेला उरलेला स्पीकर ಅಂತೂ ಸ್ವಲ್ಪ ಡಿಸ್ಟರ್ಬೆನ್ಸ್ येता सर तुम्ही लाऊड स्पीकर जो दवरलावाय लाऊड स्पीकर जमा ऐका ना स्पीकर नाही नाही लाऊड स्पीकर दवरची नका आता तुम्ही नऊ घर डेमोलिश करून बंचाक प्लॅन केला होय हा आता केदन जत्त म्हणवा होय आता तत्वेला ಅಂತ जाणी हा तत्वेला ನನಗೆ कमी कंट्रीट कळले की पळया आता त्यांनी एक सांगेल विषय नाही नाही आता तुम्ही सांगेल एक 100 भितर एक नंबर सांगा 100 72 ಮೀನರಾಶಿ ತಂಗೆಲ್ಲ ನಾವು ಗರ ಡೆಮಾಲಿಶ್ कोरून नऊ घर बंच प्लॅन केला त्याने कशी मुखार सोन यज्ञ बांधू येतं कसं नाही ते हां मीनराशी वृषभ राशी म्हणा नाही नाही तुम्हाला नाही तुम्ही आता नंबर सांगितलं राशी सांगितलं आता 72 मध्ये सांगा होय लग्नाधिपती गुरु चतुर्थ स्थान ತಂಗೆಲ್ಲ घराचे लग्नाधिपती गुरु चतुर्थ तुम्ही सांगा स्थानाधिपती तुम्ही सांगा आता फर्स्ट त्याने सांगेल तसं कसं नाही म्हणारे घर बांच विषय म्हणा घर बांच म्हणारे चतुर्थ स्थान क्षेत्र प्रदेश केलं चतुर्थेन विचिंतयेत चतुर्थाधिपती ज्यावर नशील असेल तर बुध तो सप्तमाधिपती जावनी तो षष्ठार बसला ऍक्च्युअली रवी आणि बुध हा काही युती ते एक क्षण शॉर्ट कोण सांगायचे हा रवी आणि बुध हा युती ಸ್ವಲ್ಪ ವಿಳಂಬ जाऊच्या पुरो लेट जात मंच बटमा मान ಸ್ವಲ್ಪ ಲೇಟ್ जाऊच्या पुरो ಜನರೇ ಸ್ವಲ್ಪ ಪ್ರಯಾಸ ಜಾತ ओके ಸ್ವಲ್ಪ ಲೇಟ್ ಸ್ವಲ್ಪ ಜಲ ಕಷ್ಟ पावन जत्ता ಮುಂಚೆ बटमा मान होय हांव सांगतो तुम्ही सांगा हा एक सांगता एक मिनिट पण आता लग्न स्थानांत मान युद्ध जारी आणि ह्या लग्नाक गुरु बाधक म्हळ्यार कर्मस्थानाधिपती धनुराशी बाधक अशाण बुध बाधक आणि तो कसं म्हणणार एक त्या पर्णी घरा भितर एक प्रेत घुमता त्या प्रेताक निवारण केलं म्हणजे फटाफट घर जाता अंगेल प्रकार मंजुनाथ ब्रह्मामाल प्रकार प्रेता दोषाचा म्हणजे त्या पर्णी तुमगेल घरांत प्रकार ओके आणि आपल्याला दोन ऑप्शन असतात बटमामाल प्रकार कसले दोष ना अंगेल प्रकार एक प्रेता विषय तोंदर समंच मंजुनाथ ब्रह्मामाना तुम्ही नेक्स्ट एक कोणाला की जाओ जातक जाओ कसले प्रश्न जाओ डिटेल जाऊन पळयाचे दय करून ओके ना धन्यवाद कॉल केला लायक सांगायचं तावळी कसं सांगता असेल तुम्ही नाही ब्रह्मा माव तुम वंच आहे तुम्ही आता निवपलेच पक्काने मेगेले मी केला पटी चूकी जाता म्हणून तुम्ही आता चूकी जये ना म्हणतो तुम्ही मी तर ना चूक जास्त शाव ते सांगाय ना त्या कॅल्क्युलेशन कर अर्थ जायना म्हणतं म्हाका त्या कशी म्हण अर्थ जायना हांव स्टडी कर का म्हण त्या स्टडी करच्या कसं दिसतं ना आता अंगेले पड घराची तुम्ही तुम्ही सांगेल परफेक्ट म्हणजे तुम्ही कंचे परफेक्ट हाजी प्रकार सांगेल ते आता शास्त्रांत कसं बरेला की त्यांनी एक विषय सांगून तवळे स्तुती करच्या या पुरा काय प्रयोजन ना त्या सगळे जातक एक म्हणारी सगळे ज्योतिष चुलचेच कशी म्हणारी दैविक गुणानिमित्या त्यांनी त्या जायना म्हणताना ते सांगतात इत्थम समस्त जगतां अशुभम शुभंच संजायते निखिलम ग्रहचार शक्त्या पूजा स्तुतिभिः प्रणतिभिः मुदिता ग्रहास्ते कसं नाही पूजा स्तुतिभिः प्रणतिभिः मुदिता ग्रहास्ते कुर्वन्ति अनष्ट गतयोपि जनस्य लक्ष्मी अजर तू कसं मग तुमचं कळलं नाही वा करेक्ट आता तुमगेल प्रकार झाले बटम तुमगेला आता तुम्ही आता परिपूर्ण जाऊन तुमगेल कितलो असे ते उरलेलेच या प्रोग्राम तुमगेला लास्ट प्रभाव आणि मुच तुम्ही तंका इतले सांगणार कसं लायक म्हणच्या आता तुम्ही प्रश्न ग्रंथ परत तुम्ही शिकलेच तुम्ही तुमगेल इतल्या सांगायचे हांव मेगेल अध्ययन केला हांव मेगेल अध्ययन करता हांव मेगेल प्रकार सांगता आणि हांव तुम्ही सांगिले चुकी म्हणा हांव सांगिले हांव मेगेल कॅल्क्युलेशन सांगता म्हणते तुम्ही कसं सांगनाचे म्हणून तुमगेल प्रश्न नाही हांव म्हळ्यार म्हाका दिसता कशें म्हळ्यार तांणी तें सांगचे नमुनो हांकां ते प्रश्नाक टॅली ना अशी दिसता तशें हांव तें सांगलें की अशी तांकां सांगचें म्हळ्यार तांणी सांगेल चुकी म्हण नाही त्या प्रश्नाक ताका संबंध ना तांगेले तर्क तसला रे तांणी निमगेल्या प्रश्न बट मामान सांगितलं काय कनेक्शन ना म्हणजे कनेक्शन ना ते कशी सांगचे तुम्ही त्या हेंचे आतां तांगेले हेंची राशी विंगड ताका तुम्ही सांगितलं कनेक्शन असतं म्हणजे तुम्ही हां वय त्या हांव दाखयता सांगता ना हांकां
नाही आता तुम्ही विषय करेक्ट आता तुम्ही म्हणले कसं नाही तानी निमिराल ना तर घराविषयक निमिरतात हा वय तुम्ही घर खंय पळयताची पण फर्स्ट लास्ट टाइम एक पान विश्वित्रे प्रोग्राम घर अंग पडत नाही घर पळयता नाही घर अंग पडत हा. चतुर ग्रहम क्षेत्रम सुखम आलयंच चतुर्थ असंत चतुर्थेन विचिंतयेत होय. ताण आता निमिल कसं मिगल घर गत्ती जाय ना वय नाही वय तुमक ह्या कसं लाक पड म्हाका करताना लग्न खंयचें आयलें मीन आयलें मीना लग्न बाधक लग्न कसं लाकतीरी मीना लग्न आमका ताणे निमिल प्रश्न कोट करची खातीर मात्र आमकां जावका जाल्यार लग्न ताण केला निमिलाल प्रश्न कोट करता न्हू आमकां कसं नाही म्हणून पळोवका न्हू ताण निमिलाल चतुर्थ अनेकदा निमिल सप्तम म्हणटाना आमकां सप्तमा विशय सांगच्या की चतुर्था विशय सांगता की लग्ना विशय सांगच्याक हां तेका समज देहस्य सौष्ठवं स्वास्थ्यं चित्तश्रेयो हा, ते, तुम्ही हाव सांगितलं लगेना म्हणता हां पळय पळया, सांगता देह- नाका घे अंग पळय लग्न म्हणा कसं? अंग आहे का? लग्न म्हणा- ते पळयला हाव सांगितलं पळय ऐका. चतुर्थाधिपती तुम्ही बोधू अंग आहे नाही का? अंग पळय तुम्ही हाव सांगितलं ऐका. नाही तुम्ही एक मिनिट जाय. लग्न म्हणा कसं नाही लग्न म्हणा तांगेला आशे तांगे काय आशे असतं म्हणा लग्न म्हणा आता देह मस्त अशी असते. हांव तावडे सांगता तुमका चेरडान जन्म येता आनी सुरवे घेवची कसं नाही वाय तो राबिलो आनी तागेलो ಒಟ್ಟು ಅಶಿಂತ ಸರ್ ನವಗ್ರಹಕ್ಕೆ ಅನಿಷ್ಟ इष्ट नाही प्रश्नशास्त्रानं कशी म्हणाली आता इकडं मग वस्तू कांपून गेला म्हणता त्यांना आम्ही लग्न चतुर्थ सप्तमा दशम पडो का आता याकडं वडगून गेला काही की चमकाला म्हणता लग्न चतुर्थ सप्तम ताका आता जेवणा प्रश्न आहे जेवण करताना जेवणा असताना म्हणता तशी प्रति एका लग्न इंगड नाही त्यांनी म्हणजे कसं म्हणणार आहे नाही त्यांनी म्हणजे कसं म्हणणार आहे आता घराविषयी येताना तुमका खई तुला पोळो का तिथलेची याला त्या राशी पोळो का तुम्ही हंगाच मात्र चिंतन करू का याला तुम्ही हक्क बाद आता याच मी गेला आता काय नाही सांगता मी गेला आता कसं तुम्ही सांगितलं मांदी एक मिनिट आणतो आता त्या पक्कन नाणे धनु म्हळ्यार धनु आईले गेला त्यांना चतुर्थार मान दिस त्यांना आम्ही कसं नाही मांदी विषयी चिंतन करूया तुम्ही आता क्षेत्रांत कसं की मांदीचे प्रेताच कसं ओके आता तुम्ही कशी चिंता केला कशी म्हणतो म्हणाली तांणी आता लग्न निंगे आता तांगेला की आशी सांगताची आता मिगेला सगळे ದುಡ್ಡು ನಾ म्हणलं की हां मग कोड मळे घर बांधू का म्हणाली त्या घर बांधतो सर मिगेला कसं नाही ना फस्टाक आम्ही लग्न तागेला आशी कशी असतं म्हणून पडोका लग्नाधिपती ताजी नंतर त्या भावा पडोका हंगा त्या भावाक न्ही पडत बुधाक गूर पडयता तांगेला आशी बुधा पडयता म्हणटा तांगेला आशी जास्त म्हणजे ज्याला हंग मांदी बसला अक्क लग्नाक मीना लग्न बाधक म्हणून ते मान दिसे एक प्रेत गुंतत आणतो तुम्हाला प्रकार तशी हां त्या काढली म्हणजे आता तुम्हाला प्रकार प्रेतबाद नाही प्रेतबाद असते ना प्रश्न नाही माका त्या प्रश्न अंते नाही माका कसं म्हणाले चतुर्थ ताक चतुर्थ घर ताका अनायास अंजात गिना तागेला प्रश्न इतलेची मला तन्नी निम्गिला विषय ಯಾಕ ಪ್ರೇತಬಾಧ तुम्ही ना ಮುಂಚೆ चतुर्थ कसं नाही ना तागेल वैयक्तिक सांसारिक कसं नाही त्या माका या नाही ताक कसं नाही तन्नी निम्गिल प्रश्न ಯಾಕ ना ताक निम्गिला प्रश्न आहे का नाही केलं पण विषय कसा म्हणारे चतुर्थ स्थान आदि शुद्ध चतुर्थाधिपत जावन शुद्ध बूधू तो चिंगे षष्ठारस षष्ठ म्हणारची की प्रयत्न चढ जावपा जाता म्हणून अर्थ एक दोन्हीचे रवी बुधा युती रविले क्षेत्रात असं तो मेगेल्ल्याकार तो या ना कसं नाही असतं ना सो या ಸ್ವಲ್ಪ ಪ್ರಯತ್ನಪೂರ್ವಕ ಜಾವಕ पण लग्नाधिपती गुरु लास्ट तुम्ही एक सांगा लग्नाधिपती गुरु चतुर्थाधिपती बुधाकर ತಂಗೆಲ ಕಾರ್ಯಕ लग्नाधिपतीन ಕಾರ್ಯಸ್ಥಾನಕ पळयलारी कार्यस्थानादी पळयलारी ತಂಗೆल काम जाता म्हणता ज्याला षष्ठ स्थान राहील निमती आम्ही बाधक पळो काय येता म्हळ्यार षष्ठ अष्टम अस म्हणजे बाधक पळयतना हंगा लग्न मीना लग्न बाधक गुरु बाधक म्हणता ते मांदी भवनाधिपती गुरु जालतो अशान मांदी कन्या कंचे कन्या राशीचे अंश घेऊन पण केंद्र कसं चिंतन केल्यावर तुम्ही मान देतात तो म्हणजे पिल्लर कसा निर्णय म्हणून तांगेला तांनी घेवची करेक्ट टाइम वय प्रमाम करेक्ट आणि या कार्यक्रमाक तुम्ही प्रीतीनं कार्यक्रमाक बटमामाक निमिलला बटमाम अन्यासाची अन्य तुमका कसं झाला रे एक विरोध करताची तुम्ही ताका रेडी असा नाही अंकाय तशी म्हणला कसं म्हणला रे तुम्ही सांगताना बटमाम विरोध करू पुराची ताका तुम्ही रेडी असला ये याची म्हण हे तुमका प्रोग्राम पुढे एक सांगला कसं लाग म्हणला रे मागीर हंगा पण विरोध म्हणाल नाही आम्ही कसं लय करताना बटमाम विरोध करतो विरोध म्हणतच नाही त्यांनी तांगेला चर्चा सामान्य जाऊन चर्चा तशी चंद्री तरी केला आणि तुमगेला अध्ययना प्रकार तुम्ही सांगला प्रमाण तांगेला अध्ययना प्रकार त्यांनी सांगला आणि जन
तन्ने एक तांणी कसा घेवचे निर्णय तन्ने तांणी सुप्रीम घेवचे. जन सुप्रीम केदने जनता जनार्दन म्हणून आम्ही तांकां जनाक सोड्या ह्या कार्यक्रमाक प्रितीन तुम्ही आयल्याचे दोग जणे येवन ह्या कार्यक्रमाक भाग जाल्यार तुमकां दोग जणांकय अनंतानंद धन्यवाद. तशीच वीक्षकांक तशीच वीक्षकांक तुम्ही खाली आमकां मेसेंजरार आणि कमेंट मात्र करचे एक एक सांगताची म्हणून तुम्ही कमेंट करताच आज लाईव्हारी तुमकां दाखयलें कसं लायका म्हणून सांगील म्हळ्यार तंगेल अध्ययना प्रकार तांणी सम्म आता भटमामाला अध्ययन प्रकार भटमामान सांगला प्रभ मामान कसं की एक शिकील विद्या आसा तांणी त्या प्रकार तांणी सांगला आणि जनाक कशी ते समजता म्हणून जनावर डिपेंड जनाना आम्ही प्रभमामो सम्मा भटमामा सम्मा म्हणाल विषय नाही तंगेल प्रकार हंगेल प्रभमामाले जाला तशीच मस्त वर्साचे ताणें केलें अध्ययन असं एक 30 वर्साचे चड आसच्या पुरो भटमामाले तशीच मस्त अध्ययन ताणें ग्रंथ इत्यादीक शिकून एक ज्योतिशांत एक पारिण्यत घेतला दोग जणे पारिण्यतेची तशें म्हणटाना जनाक कशी ते लागता वखद दितल मनीस न्ही वखद कशी लागता म्हणाल्यार इम्पॉर्टंट जावन आसता ज्योतिशा तितलें इम्पॉर्टंट म्हणून सांगताची कार्यक्रमांत कसले एक दोन करनाशी ज्योतिष शास्त्रा वेरी तुमकां अभिमान विश्वास केन्नाय असो म्हणावा कळकळीन तुमगेले निमिता आनी कॉल केला सगळ्यांकय म्हगेले निमित्त कसले चुकी जल म्हणजे क्षम करता कोरका म्हणून हे कार्यक्रम मुक्ताय करता लोका समजता सुखिनो भवंतु नमस्कार.